नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यहाँ पॉसिबल है. आता पाहूया सविस्तर बातम्या. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 1064 77. देवगड शुक्रवार आठवडा जुना बाजारपेठेतील गटार लाईनच्या कामावरून नागरिकांकडून नाराजी व्यक्त होत आहे. पाहूयात. तेव्हा हे गटाराचं आपल्या तोंड त्यांनी त्या इंजिनियरच्या डोक्याने ठेवलेलं तोंड आहे. 3 फूट उंची असणाऱ्या गटाराचं तोंड हे मला वाटतं 6 इंचाचं ते 7 इंचाचं आहे. वरून साड्यावर सगळं येणारं पाणी या तोंडाने न जाता या रस्त्यावरून सगळं खाली जातं आणि त्यामुळे ते सगळं दुकानात आणि लोकांच्या घरातून घुसतं. हे याची काही दुरुस्ती वेळेवर व्हावी. पण नगरपंचायतीचं काम आहे. त्यांच्या लक्षात आलं पाहिजे की आपण एवढे सगळे रस्ते गटार साफ करतोय, हे जाणारं पाणी इथून जर तोंडच नसेल पाणी आज जायला गटारा तर ते रस्त्यावरूनच जाणार आहे. त्यामुळे रस्ता अर्धा वाहून गेलाय. गटार मात्र स्वच्छ तसं आहे तसं पूर्वीप्रमाणे राहिलेलं आहे. तेव्हा याची काही दुरुस्ती वेळेवर व्हावी. त्याच्यामुळे पाणी सगळं रस्त्यावरून खाली जात आहे, ते दुकानातून जात आहे, घरातून जाते. रस्त्याचं काम चालू असताना गटाराचं काम ज्यावेळी झालं त्यावेळी त्यांना सूचना दिलेली होती. नगरपंचायतचे इंजिनियर जे आहेत त्यांना सुद्धा बोलवलेलं होतं की रस्त्याची उंची आणि गटाराची उंची याच्यात आता काही तो जो काय भेदभाव राहिला आहे, म्हणजे उंची वाढली गटाराची, रस्ता राहिला खाली, त्यामुळे पाऊस पडल्यानंतर पाणी गटारातून जाण्याऐवजी गटारातलं पाणी रस्त्यावर येतं आहे. ते उलट झालं. त्यावेळी सांगितलेलं होतं की रस्त्याच्या उंचीबरोबर गटाराची उंची ठेवा, पण त्यांनी गटाराची उंची जी 3 फूट खाली जायची होती ती न जाता गटाराची बाजूची उंची वाढवली आहे. त्यामुळे काय झालं आहे, पाणी सगळं रस्त्यावरून जातं. आणि दुसऱ्या वेळी ज्यावेळी चौकशी केली की रस्त्याची परिस्थिती अशी आहे, उतार आहे, शुक्रवारचा बाजार असतो, इकडून जाणारे मोटरसायकल जे खड्डे पडले आहेत किंवा खडी वाहते त्याच्यामुळे बरेच जण पडले सुद्धा इथे, अपघात झाले. तर त्याच्यावर त्यांनी आम्हाला अशी उत्तरं दिली की दुसऱ्या बाजूचं एक गटार जे आहे रस्त्याच्या ते झाल्यानंतर आम्ही रस्ता करू. आत्तासुद्धा पावसाळ्यात प्रॉब्लेम काय होतो आहे की हे जे गटार नवीन बांधलेलं आहे त्याचं मुख्य तोंड आहे वरती, माडिक यांचं घर आहे त्या कॉर्नरला, तर त्या कॉर्नरचं तोंड आत्ता पूर्ण बंद झालेलं आहे. त्यामुळे वरून जे येणारं पाणी आहे पूर्ण म्हणजे तारामुंबरी नाक्यापासून सगळं पाणी येतं ते रस्त्यावरून येऊन या रस्त्यावरूनच वाहत खाली जातं आणि जाणारं पाणी मग खाली लोकांच्या दुकानातून आणि घरातून जातं. तसंच हे गटार इथून जिथे दुसऱ्या गटारला जॉईंट होतं यशोदा हॉटेलजवळ, तिथे सुद्धा 2 गटाराचे जॉईंट हे वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, म्हणजे एकत्र आली पाहिजे होते, ते दोन्ही टोकं वेगवेगळी झाले. आमची मागणी अशीच आहे की गटाराचं काम सुद्धा निकृष्ट दर्जाचं झालं आहे. रस्ता तर पूर्ण मोडकळी झालं, खराबच झालेला, म्हणजे चालण्यायोग्य, गाडी लांब राहिली, चालायला सुद्धा योग्य नाही अशी परिस्थिती आहे. तुम्ही गटार आणि रस्ता दोन्ही बघावं आणि त्याच्यात काही ती वेळेवर सुधारणा करावी, एवढीच आमची मागणी. एकंदरीत फक्त इथून देवगड जामसंडे नगरपंचायत फक्त हक्काच्या अंतरावर आहे, अगदी हक्काच्या अंतरावर आहे. हे काम करून फक्त 2 वर्षसुद्धा पूर्ण झालेले नाही आहे आणि मुळात काम खालीपर्यंत केलेलं आहे. ते किती चुकीच्या पद्धतीनं केलेलं आहे ते आमच्या अगोदरच्या व्हिडिओत आलेलंच आहे. आणि आता प्रत्यक्ष पाऊस चालू झाला आहे, ज्या मुखातनं पाणी जातं आहे ते मुखच पूर्णपणे बंद आहे. मग तो पुढचा लाखोने रुपये खर्च करून ते कोणाचे पैसे आहेत? आम्हा जनतेचे पैसे आहेत. त्या पैशांची जी माती झाली आहे, पाण्यात वाहून गेले आहेत, त्याला जबाबदार कोण? नगराध्यक्ष, संबंधित स्थानिक प्रशासन की नगरसेवक? हा फार गंभीर प्रश्न आहे. आज स्थानिक उपस्थित ग्रामस्थ जर बघितले तर ह्या विषयाची किती तीव्रता आहे तुमच्या लक्षात येईल. आज हे मुखच मूळ ह्याचं गटाराचं बंद असल्यामुळे ते पाणी पूर्णपणे दुकानात
आणि उताराचा तीव्र भाग असल्यामुळे दुकानात लोकांच्या घरात शिरत आहे आणि आज हाहाकार माजलेला आहे. ह्याला संबंधित नगरपंचायत, प्रशासन, कंत्राटदार की इंजिनियर कोण जबाबदार आहे ह्याचा शोध संबंधित यंत्रणेने घेऊन जो आम्हा जनतेच्या पैशांचा अपव्यय केला आहे, आमचा पैसा जनतेचा जो पाण्यात घालवला आहे, त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मी पालकमंत्र्यांजवळ मागणी करत आहे. हे एक उदाहरण आहे, फॉर एक्झाम्पल आहे. आणि दुःख एवढं, हे फक्त नगरपंचायतीच्या हाकेच्या अंतरावर असताना हे निद्रिस्त प्रशासन, हे निद्रिस्त इलेक्टेड मेंबर्स, नगराध्यक्ष ह्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. वेंगुर्ला तालुक्यातील वीज वितरण विभागाच्या संत गतीने चाललेल्या कारभाराविरोधात वीज वितरण उपविभागीय कार्यालय वेंगुर्ला येथे वेंगुर्ला तालुका शिवसेनेच्या शिष्टमंडळानं भेट देत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आहे. येत्या 20 जूनपर्यंत तालुक्यातील लाईनवरील झाडी तोडणं व इतर समस्यांचं निवारण न झाल्यास अधिकाऱ्यांना खुर्चीवर बसू देणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. पाहूयात. तालुक्यामधलं 15 दिवसापूर्वी पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली. पालकमंत्र्यांसोबत बैठक झाली. त्या बैठकीमध्ये एसी साहेबांनी काय सांगितलं, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 90% काम पालकमंत्री महोदय आम्ही झाडं कटिंग असेल, त्याच्यानंतर जे जुने फ्यूज ते जुने आहेत ते आम्ही नवीन घातलेले आहेत. कुठे प्रॉब्लेम येणार नाही. तुम्हाला निधी पाहिजे का? निधीची आवश्यकता नाही. पुरेसा निधी आमच्याकडे आहे. हे शब्द कोणाचे आहेत? एसी साहेबांच्या समोर मी बसलो आहे. असं असताना सुद्धा मी जिल्ह्यातल्या 7 तालुक्यांचं बोलतच नाही. काल ज्यावेळी आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विचारलं, यांनी विचारलं बा एक कोण माळी साहेबांना विचारलं तुमच्याकडे काय काय कुठचा कुठचा भाग येतो? मनसूर असेल, माल असेल, मुख्यमान असेल, उपादंड असेल, हे सर्व घोडावडा असेल, हे भाग माझ्याकडे येतात. मग ह्या भागामधला वायरमनलाच बोलवलं की त्या भागामध्ये कटिंग का झालं नाही, तर तो मोठं कटिंग माझ्याकडे केलंच नाही. हे सांगतात तुम्ही रिपोर्ट पाठवलाय, 100% कटिंग झालेलं आहे. तुमचा रिपोर्ट आहे साहेबांना. साहेब मला स्वतः बोलले मला रिपोर्ट पाठवलाय 100%. असं असताना तुमच्यामध्येच कम्युनिकेशन नाही. तुमच्या असताना खालचे ऑफिसर सुद्धा अशा पद्धतीचं खोटं सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत बोलायला लागले, तर विश्वास कोणावर ठेवायचा? 3 लाईन मोठे आहेत ना आपल्या. 33 केवी लाईन आहे, LMP लाईन आणि LT लाईन. हां, 33 केवी लाईन आणि LMP लाईन. 33 केवी लाईनचं आपलं फ्री कटिंग ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. किती ठिकाणचं आहे तुम्हाला दाखवलं पाहिजे? 33 केवी तुम्हाला किती ठिकाणचं दाखवलं पाहिजे? तुम्ही ही स्वतः जाऊन पाहणी केली पूर्ण लाईनची? बऱ्याच ठिकाणी जाऊन बऱ्याच ठिकाणी पूर्ण ठिकाणी केली आहे का? पूर्ण 11 केवीचे किती ठिकाणी? बऱ्याच ठिकाणी शहरात काय 11 केवीचे? कुठे केला? शहरात आपल्याला विचारून बाकी आहे. शहरात सुद्धा बाकी आहे. बाकी शहरात आणि त्या माणसाने येऊन तुमच्याकडे 5 वेळा माझ्या अर्ज दिलेत, 5-6 वेळा. काय केलं त्याच्यावर? हे मागची लाईन बघितली नाही, मागची लाईन तुमच्या मागेच कोर्टच्या वकिलांच्या अलीकडे तिथे जाऊन बघा, नुसती फेरी मारून द्या तिथे. तुझ्या पाठीमागे तुम्ही खोटा अहवाल वरती पाठवलाय सगळा. मी सांगतो हे काय तुम्हाला कैचीत पकडण्यासाठी नाही, प्रॅक्टिकल आहे. तुम्ही झालं नाही म्हणून सांगा, हे आम्ही काम करणार आहोत. पण झालं म्हणून तुम्ही सांगितलं म्हटलं तर आम्ही सगळ्या तुम्ही लोकांना हे करताय ना, खोटं बोलतायचा अर्थ होतो. अभियंते आहेत त्यांना मी काल पण त्यांना सांगितलं, विचारा मला आम्ही तुम्ही स्वतः फील्डवर तुम्ही ऑफिसमध्ये बसून रिपोर्ट कसं घेताय, त्या वायरमॅन दम कसले मारताय, त्यांना तुम्ही जर वेळेवर साहित्य देणार नसेल, काय मोजे मागच्या मोजे बिजे दिले ना, काय काय आम्ही फ्यूज नाहीये, काहीच नाही. कोणाकडे दिले? काल सांगितलं 3 महिन्यापूर्वी मागणी मी मागणी केलेली आहे, मला काही आणून दिलं नाही. योगायोगाने काय त्यांना आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, आम्हाला काही नको म्हणून आम्हाला किती लोक सांगताय. मग का तुमच्या गोष्टी पोचत नाही वायरमॅनपर्यंत? मग त्यांच्या जीवाशी खेळताय तुम्ही वायरमॅनच्या. नाही आम्ही काय साहित्य त्यांना दिले नाही म्हणून दाखवतो. त्याने स्वतःच नाही नाही म्हणून करत नाही. सांगायचंच नाही तुम्हाला साहेब. स्वतःच्या तोंडाने त्या काल वायरमॅनने त्या साहेबांना सांगितलं आणि काल लिहून घेतलंय. आणि त्याने लिहून घेतलंय का? विचार घेतलं. वेंगुर्ला तालुक्यात वीज वितरण विभागाच्या अनेक समस्यांबाबत नागरिकांच्या तक्रारी शिवसेना कार्यालयात प्राप्त झाल्या होत्या. वारंवार लाईट जाणं, व्होल्टेज कमी जास्त होणं, जीर्ण झालेले पोल तातडीने बदलणं, विजेच्या लाईनवरील झाडे तोडून घेणं, ग्राहकांच्या परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवण्यात येऊ नये आदी मागण्यांसाठी
वेंगुर्ले शिवसेनेच्या शिष्टमंडळानं वीज वितरण विभागाला बुधवारी धडक दिली। यावेळी वरिष्ठ अधिकारी उपस्थित नसल्यानं व शिवसेना पदाधिकाऱ्यांना समर्पक उत्तरं न मिळाल्यानं आज कार्यकारी अभियंता अरविंद वनमोरे व उपकार्यकारी अभियंता चंद्रशेखर पेटकर यांना वेंगुर्ला उपविभागीय कार्यालयात बोलावून त्यांच्याशी विविध विषयांवरती चर्चा केली। यावेळी शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, प्रभारी तालुकाध्यक्ष तथा वेंगुर्ला पंचायत समिती उपसभापती सचिन देसाई यांच्या नेतृत्वाखाली माजी सभापती सुनील मोरजकर, तालुका संघटक बाळा दळवी, शहर पदाधिकारी अजित राऊळ, सत्यवान साटेलकर, युवासेनेचे पंकज शिरसाट, स्वप्नील गावडे, संतोष परब, उभादांडा पंचायत समिती सदस्य साक्षी नार्वेकर, नगरसेविका लीना मापणकर, समिधा रेडकर, मितेश परब, उभादांडा सरपंच टीना आलमेडा, नयन पेडणेकर, आबा कोचरेकर, संजय गावडे, मंगेश परब यांच्यासहित शिवसैनिक उपस्थित होते। मग पूर्ण झाल्याचा रिपोर्ट तुमच्याकडे गेलेला आहे। आमचं म्हणणं असं आहे, ग्राहकांनी या पद्धतीनं तुमच्याकडे फीडबॅक घेतल्यानंतर तुमचे जर असणारे ऑफिसर जर अशी चुकीची माहिती देत असेल आणि लाईट जाण्याची कारणं ही जर तुमच्याकडनं समर्पक उत्तर येत नसेल तर ग्राहकांनी आणि जे कोण आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी लोकांना काय उत्तर द्यावं? तुम्ही दिलेली माहिती खरी आहे काय तुम्ही दिलेली माहिती खोटी आहे की आम्ही जर बोलतो ते खोटं आहे? हे कुठेतरी ह्याच्यामध्ये ताळमेळ बसला पाहिजे। तुम्ही जर त्या ठिकाणी बिल भरलं नाही, दुसऱ्या मिनिटाला त्या ठिकाणी आता लाईट कट होते, तुम्हाला लाईट कट करण्याची गरज नाही। पूर्वी आम्ही तुमच्या माणसाला रोखत होतो, त्याचे हात पकडत होतो, त्याला धमकवत होतो, आता तुम्ही तो सगळं मार्ग आमचे बदल करून टाकले। काय बिल नाही भरलं दुसऱ्या मिनिटाला लाईट बंद होणार? मग अशा वेळी आम्ही ग्राहकांनी काय करायचं एवढं उत्तर आम्हाला द्या। आणि जर का तुम्हाला असा रिपोर्ट दिला असेल या अधिकाऱ्याने आपल्या खालच्या, तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे आणि जर नाही झाली तर मी त्या लेवलला जाऊन या संदर्भातलं गाळण मांडणार। वेगवेगळ्या त्यांचा गाळा काढायचा नाही आणि जर काढला तर मी वरती कळवणार। सगळं वेगवेगळ्या तालुक्यामध्ये चुकीचं केलंय। लोक आज काय म्हणताय की महावितरणवर तुमचं कंट्रोल नाहीये, महावितरणला तुम्ही पाहिजे असली यंत्रणा देत नाही या, म्हणून त्या ठिकाणी आम्हाला लाईटीच्या बाबतीमध्ये सहन करावं लागतं असं ग्रामीण भागातल्या लोकांचं म्हणणं आहे। आणि ते मग प्रथम तशी खरं ठरतं ना, म्हणजे आपण त्याच्यामध्ये कमी पडतो। डीपीडीसी मधून कोणती गोष्ट तुम्हाला देऊ शकत नाही असं नाही, तुम्ही मागाल ती यंत्रणा आपण देऊ शकतो एवढी तरतूद पालकमंत्र्यांच्या किंवा आमदार साहेब सांगू शकतात आपापल्या तालुक्यापुरता, म्हणजे तिन्ही तालुक्यापुरता केली मी, तुम्ही काहीच केलं नाही असं म्हणतच नाही मी, परंतु जी कामं पावसाळ्याच्या अनुषंगाने महत्वाची आहेत ती कामं तुम्ही केली पाहिजे होती ना, मग हा रोज झाला नसता। तुम्ही साहेब आता काही कामं केली, मग तुम्ही रिपोर्ट दिलात तसं 100% आमचं काम पूर्ण आहे, झाड तोडीचं तोच विषय पूर्ण झालं साहेबांनी स्पष्ट सांगितलं म्हणून त्यांना बोलवलंय मुद्दा। आणि तुमच्या सुद्धा खालचे अधिकारी तेच सांगतायत आणि त्याला एका गावाचं नाव घेतल्यानंतर कसं आहे, प्रत्येक गावात राहणारा मनुष्य, मला काही सगळी माहिती असू शकत नाही, ह्या गावात राहणारा हे मनुष्य असेल, त्या गावात ते आहे, पण ते जेव्हा सांगतात हे पुढे हा बरोबर का लावला ते राहिलेलं आहे ते आम्ही आता करणार। मग दुसऱ्याने सांगितलं ह्या गावात हा ते राहिलेलं आहे, म्हणजे म्हणणं काय की लोकांना असं जर कळालं की नाही की तुम्ही आता स्मार्ट मीटर आणता, लोकांचे एका मिनिटात बिल नाही भरलं तर दुसऱ्या मिनिटात लाईट कट होते, हे सगळं तुम्ही शासनाच्या फायद्यासाठी करता, आम्हाला मान्य आहे करा तुम्ही, पण त्याचबरोबर लोकांना सुद्धा तेवढी सेवा द्यायला पाहिजे। लोक आमच्याकडे बिल घेऊन येतात आणि त्याच्यात बिल असतं 10 रुपये आणि ते सेवा कर तुमचं अदर टॅक्स बिल सगळं असतं 100 रुपये। मग तेव्हा हे जे पैसे आहेत ना, हे पैसे तुम्ही कसले आम्ही म्हणजे कोण? आमदार साहेब, आमदार साहेबांच्या फंडातलं काम सुद्धा तुम्ही लोक जर करत नाही सांगू 4 वेळा 3.5-4 महिने होऊन सुद्धा सर्वसामान्य जनतेचं काय तुम्ही करणार? ट्रान्सफर काम चालू केलं का नाही केलं? काम चालू करून 3 वेळा इकडचा उतरला तिकडे ठोकला, इकडचा उतरला इकडे ठोकला, हे काम केलं त्यांनी, पण काम जागेवर काही झालेलं नाही। तालुक्यामध्ये पावसाळा अजून सुरुवात व्हायची आहे, पण पावसाळा सुरू होण्याच्या पूर्वी लाईटच्या एवढ्या समस्या आहेत वेंगुर्ला तालुक्यामध्ये, त्या तालुक्यातल्या समस्या पावसाळ्यापूर्वी निवारण झाल्या पाहिजे होत्या, त्या कुठेतरी झालेल्या होताना दिसत नाही आहेत। त्याच्यामुळे त्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही काल इथे आलो होतो, तर काल इथे आल्यानंतर आम्हाला त्याची समर्पक उत्तरं मिळाली नाहीत, म्हणून आज वरिष्ठ अधिकाऱ्यांना इथे आम्ही बोलून घेतलं आणि आज शिवसेनेच्या शिष्टमंडळाच्या वतीने आज त्यांना संपूर्ण या तालुक्याच्या ज्या अडचणी आहेत त्या त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि नुसत्या मांडल्या नसून तर त्याच्या पुराव्यानिशी त्यांच्यासमोर त्या गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि हे ठेवत असताना
त्यांना आम्ही ह्या महिन्याची 20 तारीखच्या आत वेंगुर्ल्यातल्या ज्या काय समस्या आहेत त्या परिपूर्ण करण्याची 20 तारीख ही डेडलाईन दिलेली आहे. 20 तारीखपर्यंत ह्या समस्या जर परिपूर्ण झाल्या नाहीत तर पुन्हा एकदा या अधिकाऱ्यांना या खुर्चींवर बसू देणार नाही, एवढं त्या अधिकाऱ्यांना सूचना आम्ही सक्त दिलेल्या आहेत. सचिनजी वालावलकर असतील, मी असेल, तालुका आमचे प्रभारी तालुका संघटक असतील, बाळादळवी असतील, माजी सभापती मोरजकर असतील, संपूर्ण शिष्टमंडळ वेंगुर्ला तालुक्याचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, शहरातले नगरसेवक असतील, पंचायत समिती सदस्य असतील, या सर्वांनी अर्बन आणि ग्रामीण या दोन्ही भागातल्या समस्या आपापल्या मांडलेल्या आहेत आणि त्याची डेडलाईन आपण 20 तारीख त्यांना दिलेली आहे. 20 तारीखपर्यंत जर लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये MSCB यशस्वी झाली तर ठीक आहे, नसेल तर 20 तारीखनंतर एकाही अधिकाऱ्याला त्या खुर्चीवर स्वस्तपणे बसू देणार नाही, एवढं आम्ही त्यांना आज सांगितलं. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व संगीतकार सुधीर पाताडे व अपर्णा पाताडे सावंतवाडीत आले असता त्यांचं यावेळी स्वागत करण्यात आलं. खरं तर मी या ठिकाणी सावंतवाडीला फक्त एका यांच्या बोलवण्यावर यांच्याकडे जेवण करण्यासाठी आलो होतो. मला या सगळ्या गोष्टीची काही कल्पना नव्हती. आज रात्री 12 वाजता मला कळतं की उद्या असं काहीतरी कार्यक्रम आहे आणि आपल्याला आम्ही काही लोकांना भेट करून देणार आहे. आज जेव्हा ही फाईल पहिल्यांदा बघितलं तेव्हा आधीच मला ते वाटलं की आता आपल्या जी आपली आत्मा आहे त्या आत्मातला हा विषय आपल्यासाठी असणार आहे. आणि आता सरांनी वरती येऊन जे सरांनी सांगितलं की ज्या पद्धतीने इथल्या कोकणातल्या लोकांसाठी किंवा कोकणातल्या या सृष्टीसाठी किंवा हा जो आपला इतिहास आहे महाराजांचा, त्या इतिहासाला परत एकदा जिवंत ठेवण्यासाठी आपण जे कष्ट घेत आहे किंवा जे आपण करताय या महाराजांच्या इतिहासातून खरंच करण्याची प्रेरणा तर मिळतेच. कारण महाराज होते, जगावर विश्व करणारी व्यक्ती होती. वेळ कमी मिळाला, काळ कमी मिळाला, काळाने त्यांना हिरावलं म्हणून महाराजांचे चमत्कार अजून आपल्याला कमी बघायला मिळाले. जेवढे आहेत ते खरंच असे आहेत की मेलेला माणूस जिवंत होऊ शकतो असे महाराज होते. किंवा महाराजांचा हा जो इतिहास आहे, महाराजांची ही प्रेरणा आहे, महाराजांचा हा जो प्रवास होता, हा प्रवास जर खरंच आपण अंगीकारला तर विद्यार्थ्यापासून वयोवृद्धापर्यंत सगळ्या समस्यांचं निदान हे महाराजांच्या त्या इतिहासातून मिळतं. पण लोक त्याला बघत नाही. आपण 4वी-5वीचा जो इतिहास वाचतो किंवा बघतो त्या 4वी-5वीच्या इतिहासातच ते सगळं बाळगून आपल्याला दिलेलं की काय जगलं पाहिजे, काय शिकलं पाहिजे, काय आपण त्याची प्रेरणा आपल्या जीवनात घेतली पाहिजे. पण मुलांना आज आपण जे बघतो, आजच्या ज्या पिढीला आपण बघतो, ज्याची पिढी असते किंवा त्याच्या आधीची पिढी आहे, त्या पिढीला आपण जेव्हा बघतो तर ती पिढी एका वेगळ्या वळणावरती गेलेली आहे. आपण खरं तर दैव आहे आपलं किंवा आपल्यावरती आपल्या आईवडिलांचे संस्कार आहे की आपण किमान त्या श्रद्धेने किंवा त्या विषयाकडे वळतोय. हे फक्त आपली पुण्याई असून की आपल्या आईवडिलांची पुण्याई आहे की जे संस्कार त्यांनी आपल्यावरती टाकले त्यामुळेच आपण महाराजांच्या या विषयाकडे वळून आपण महाराष्ट्राला, देशाला एक नवीन जीवन प्राप्त करून देण्याचा एक मार्ग आपण त्यांना दाखवू शकतो.
शकतो। या माध्यमातून तुम्ही खरंच महाराष्ट्राला आणि देशाला एक प्रेरणा द्याल आणि या प्रवासात जिथे कुठे तुम्हाला असं वाटतंय की आमची छोटीशी मदत किंवा छोटासा सहकार तुमच्यासाठी होऊ शकतो, तर मी खरंच विनम्रपणे हे सांगू इच्छितो की आजपासून तुम्ही म्हणाल त्या गोष्टी आम्ही करायला तयार आहोत। साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। देवगड तालुक्यातील जामसंडे धोपटेवाडी येथील चंद्रकांत धोपटे यांचं कुटुंब अनेक वर्ष जीर्ण आणि धोकादायक घरात राहत होतं। पावसाळ्यात घर कोसळण्याच्या भीतीत दिवस काढणाऱ्या या कुटुंबासाठी भाजपचे माजी शहराध्यक्ष योगेश पाटकर यांनी माणुसकीचा हात पुढे केला आहे। खासदार नारायण राणे यांच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रेरणेतून योगेश पाटकर यांनी स्वतःच्या खर्चातून धोपटे कुटुंबासाठी सुरक्षित नवीन घर उभारून दिलं। जून रोजी झालेल्या गृहप्रवेश सोहळ्यात चंद्रकांत धोपटे यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले। विशेष म्हणजे धोपटे यांनी कृतज्ञतेपोटी पाटकर यांच्या चरणी झुकण्याचा प्रयत्न केला असता पाटकर यांनी स्वतः त्यांच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेत नम्रतेचं दर्शन घडवलं। हे नव्या घराच्या भिंतींवर 4 भिंती नव्हे, नव्या आयुष्याची सुरुवात हा संदेश असलेली विशेष स्मृतिफ्रेमही लावण्यात आली। धोपटे कुटुंबाच्या आयुष्यात आशेची नवी पहाड उगवणारा हा उपक्रम परिसरात कौतुकाचा विषय ठरत आहे। एका गरजू कुटुंबाच्या डोक्यावर सुरक्षित छत उभारण्याचं भाग्य मला लाभलं, हेच माझ्यासाठी सर्वात मोठं समाधान आहे। समाजातील गरजूंच्या पाठीशी उभं राहणं हीच खरी सामाजिक बांधिलकी आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी योगेश पाटकर यांनी दिली। कोकण 7 लाईव्हसाठी स्वप्नील लोके, देवगड। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सावंतवाडी शहरात सुरू असणारं फुटपाथचं काम बोगस पद्धतीने सुरू असून सेल्फी पॉईंट जवळ काँक्रिटीकरण न करता फेअर ब्लॉक बसवण्यात आले आहेत। तर संस्थानकालीन तलावाशी जोडल्या गेलेल्या मुशीत असणारं सिमेंटचे पाईप ठेकेदाराने फोडले असून त्यावरती निकृष्ट दर्जाच्या फरशा बसवण्यात येत आहेत। पुढील 25 वर्ष हा फुटपाथ टिकला पाहिजे तर हे काम नियमाप्रमाणे होणं आवश्यक आहे। मात्र पर्यटनाचा केंद्रबिंदू असणाऱ्या कामाच्या ठिकाणी नगर परिषद बांधकाम विभाग, मुख्याधिकारी आणि प्रशासनाचा दुर्लक्ष झाल्याचा आरोप नगरसेवक देव्या सूर्यज यांनी केला आहे। फुटपाथचं काम चालू आहे, तर या कंत्राटदाराकडून हा जो आपला सेल्फी पॉईंटचा जो एरिया आहे तो एरिया पूर्णपणे सोडलेला आहे। कारण ज्या ठिकाणी काँक्रिटीकरण केलं पाहिजे, जो फुटपाथ खालून भरून काढला पाहिजे, GCC केलं पाहिजे, तर त्या ठिकाणी काम न करता डायरेक्ट प्युअर ब्लॉक बसवले गेलेले आहेत। भविष्यात पुढच्या 25 वर्षाच्या दृष्टीने जर हा फुटपाथ सक्षम राहिला पाहिजे तर आपल्याला हे पूर्णपणे या फुटपाथचं एक जसं याप्रमाणे इस्टिमेटप्रमाणे काम झालं पाहिजे, तरच हा फुटपाथ कुठेतरी टिकेल। तर पूर्णपणे बांधकामचे अधिकारी, त्याचप्रमाणे नगरपालिका प्रशासनाचं पूर्णपणे यावर दुर्लक्ष झालेलं आहे। ज्या ठिकाणी मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन लक्ष दिला पाहिजे होता, जे आपलं पर्यटनदृष्ट्या मोती तलाव हा एक आपला महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे, तर त्या ठिकाणी तरी एक जवळपास एक जसं इस्टिमेट आहे त्याप्रमाणे काम झालं पाहिजे, तर तसं काम होत नाही आहे। पूर्णपणे कंत्राटदाराने बोगसरित्या हे काम केलेलं आहे। जर या ठिकाणी बघितला तर पूर्णपणे पेवर ब्लॉकसुद्धा सुटण्याच्या दृष्टीने हे काम झालेलं आहे पूर्णपणे। तसंच जर बघायला गेला तर या ठिकाणी एक मधून चर आहे,
जो संस्थानकालीन असल्यापासून जे तळ्याचा काठ बांधला आहे त्या काठाच्या मधून जवळपास एक 12 ते 13 पाईप आहेत सिमेंटचे. जे रस्त्यावरचं जे पाणी असतं ते पाणी पूर्णपणे त्या गटारामध्ये जाऊन गटारातून ते तळ्यामध्ये जातं, जेणेकरून शहरामध्ये कुठेही ते पाणी साचणार नाही असा त्याचा मागील एक जुन्या जाणकारांचा एक त्यामागचा एक हेतू आहे. तर त्या ठिकाणी आज जर बघितलात तर तुम्ही ज्या मोऱ्या काढल्या आहेत त्या मोऱ्याच्या ठिकाणी जे सिमेंटचे पाईप होते ते JCB लावून ह्या कंत्राटदाराने खोडले आहेत आणि ते पाईप फुटल्यामुळे त्या ठिकाणी जे पाणी जाणार आहे त्या पाण्याचं मधून जो कचरा जाणार आहे तो कचरा जाऊन त्या पाईपामध्ये अडकणार आणि जे सगळं पाणी आहे ते संपूर्ण शहरामध्ये पाणी अडकणार आहे आणि संपूर्ण हे सावंतवाडी शहराचा जो तलावाचा बाजूचा जो परिसर आहे हा पाण्यामध्ये जाणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपलं या ठिकाणी प्रवाशांचं गाड्यांचं नुकसान होणार आहे. तर लवकरात लवकर तातडीने या प्रशासनाने या कंत्राटदाराला नोटीस देऊन ताबडतोब ज्या ठिकाणी त्यांनी ज्या फरशा पण बसवल्या गेलेल्या आहेत, ज्या ठिकाणी पाईप होते ते पाईप फुटल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी मोरी केली आहे आणि मोरीवर फरशा बसवल्या आहेत. फरशा बसवल्या त्या कडप्पा आहेत ज्या एकदम नाजूक परिस्थितीच्या, ज्या ठिकाणी माणूस जरी उभा राहिला तरी त्या तुटू शकतात अशा फरशा बसवल्या आहेत. तर त्या फरशीवरती त्या ठिकाणी कॉन्क्रीट येणार आहे, कॉन्क्रीटवरती पेवर ब्लॉक येणार आहे, म्हणजे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लोड येणार आणि त्या फरशा फुटणार आहे. फरशा फुटल्यानंतर ती पूर्ण मोरी ब्लॉक होणार आणि पाण्याचा जो निचरा आहे जे पाणी जाण्यासाठी जो मार्ग आहे तो पूर्णपणे ब्लॉक होणार आणि संपूर्ण पाणी सगळं शहरामध्ये येणार आहे. तर तातडीने नगरपालिका प्रशासनाने यावर लक्ष द्यावं. ताबडतोब या सगळ्या ज्या काय चुकीचं झालेलं आहे, बोगसरित्या झालेलं आहे, हे कंत्राटदाराचं जे काम आहे ते त्याला नोटीस काढावी, अन्यथा या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावं. सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर. उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स. संपर्क 9423989781, 9423989783 आणि 8605586376. कॉक्रोच जनता पार्टीनं पत्रकार परिषद घेत पुण्यातील आंदोलनाबाबत माहिती दिली. पाहूयात. Sir, I want to ask, if we can't even get a simple resignation, if the government is not ready to even admit the mistake, how can we expect them to resolve the entire education system? It starts with taking responsibility. It starts with acknowledging the mistake. If you're not even ready to acknowledge the mistake, how are you going to fix the system? सर लास्ट जनता मंदिर में जो हुआ उसमें काफी बच्चों का ऐसा कहना था कि उनसे उनको स्टेज पे नहीं बुलाया गया या उनसे बात नहीं करवाया गया. इस पर हम और बच्चे देखेंगे तो उनके मुद्दे बात करेंगे स्टेज पे. नहीं, बिल्कुल. और जंतर मंतर पर तो मतलब पूरा स्टेज भर गया था. मुझे रिक्वेस्ट करनी पड़ रही थी, प्लीज सारे लोग स्टेज पर मत आइए वरना स्टेज गिर जाएगा. तो हमसे जितना हो सकता था हमने किया, बट जैसे कि बहुत ही ऑर्गेनिक मूवमेंट है, हमारे पास कुछ रिसोर्सेस नहीं है, कुछ नहीं है, तो बहुत ही ज्यादा थोड़ा मैनेजमेंट को डिफिकल्ट हो रहा था. बट गोइंग फॉरवर्ड वी आर लर्निंग, क्योंकि हम भी पहली बार कर रहे हैं. हम कोई सीजन पॉलिटिशियन नहीं है, सीजन मूवमेंट चलाने वाले नहीं है, हम सब पहली बार कर रहे हैं. तो गोइंग फॉरवर्ड वी विल इम्प्रूव इट. और अभी मुझे लगता है कि विश्वम्बर सर और असीम सर को थोड़ा बोलना है. नीटचा जो घोटाळा आहे तो 2024ला पण झालेला होता. तुम्ही आता ते वारंवार होते त्याच्याबद्दल काय, त्या प्रशासनाबद्दल, त्या नीटच्या संस्थेबद्दल तुमचं मत काय? तुम्ही धर्मेंद्र प्रधानचा राजीनामा मागताय, मात्र प्रशासकीय जे अधिकारी होते NTA मधून कुठला अटक झाली, CBI त्याची चौकशी करते, त्याच्याबद्दल तुमचं व्यक्तिगत मत काय? 2024 मध्ये पण हाच विषय समोर आला. 2024 मध्ये तुम्हाला वाटलं नाही का की तेव्हा पण मुद्दा उचलावा? सर 2024 मध्ये मी अमेरिकेला होतो, माझं स्वतःचं एज्युकेशन चालू होतं. हो, आलो ना सर. मग आता सर तुम्ही अण्णा मुवमेंटचं जे बोललं जाते आता त्या अण्णा मुवमेंट नंतर एक प्रश्न फक्त सर, तेव्हा माझं स्वतःच कोणी आंदोलन करावं हा त्या माणसाचा तेव्हा ते म्हणतात. त्यामुळे तुम्ही तेव्हा कुठे होता? मला जर ते विचारलं आम्हाला की आणीबाणी कुठे होता, मी 6 वर्षात होतो. आणीबाणी तुम्ही असणारच नाही. मला वाटतं आपण लॉजिकल होऊया ही प्रेस कॉन्फरन्स. 2024 मध्ये ते सध्या होते ते त्यांना ती प्रेरणा नाही झाली. आता त्यांना प्रेरणा, आम्हाला प्रश्न विचारायला आता प्रेरणा आहे. सर एक फक्त अण्णा मुवमेंटचं जे बोललं जाते ना, त्या मुवमेंट नंतर काय झालं, कसे राजकीय पक्ष स्थापन झाले, खासदार आमदार म्हणून सत्तेत बसले, अभिजित तितकेंना जर कंपॅरिझन करत असतील आता तर पुढे जाऊन मग तुम्ही टाकायला कसं करणार? तुमच्यातून पण काही जण फुटतील, पक्ष स्थापतील, मग तो पक्ष दिल्लीत किंवा इतर ठिकाणी स्थापन करतील. या मुवमेंटचं त्या मुवमेंटचं जर कंपॅरिझन होत असेल तर तुम्ही टाकायला कसं करणार सगळ्या? सर, मी तेव्हा 16 वर्षाचा होतो, मी स्वतः शाळेत होतो, तर मी त्याच्यावर काही जास्त बोलू नाही शकत. बट गोइंग फॉरवर्ड वी विल ट्राय टू लर्न and we will try to take feedbacks, inputs and suggestions from everybody
so that we won't repeat the mistakes that others have repeated. Yes. So, जैसा कि आज हम सबको पता है कि पुणे में शाम 4 बजे कॉकरोच जनता पार्टी का आंदोलन होने जा रहा है। उस आंदोलन को सपोर्ट करने के लिए पुणे के महाराष्ट्र के बड़े ही सोशल एक्टिविस्ट विश्वंभर सर और असीम सर हमारे सपोर्ट में आए हैं। उन दोनों का मैं बहुत बहुत धन्यवाद करना चाहता हूं। और उनके साथ ही सोनम वांगचुक जी भी हमारे साथ जुड़ने वाले आज शाम को 4 बजे। और इसके साथ ही आज हम एक बहुत बड़ी अनाउंसमेंट करने जा रहे हैं, जो हमारा एजुकेशन मैनिफेस्टो रहेगा, जिसके रिगार्डिंग गवर्नमेंट जो एग्जाम्स लेती है, एंट्रेंस एग्जाम, कॉम्पिटिटिव एग्जाम्स, उसमें क्या क्या सुधार हो सकते हैं, उसको लेकर हम बहुत बड़ी अनाउंसमेंट करने जा रहे हैं। थैंक यू। और अभी मैं रिक्वेस्ट करता हूँ विश्वंभर सर और असीम सर को बात करने के लिए। थैंक यू। मला सांगायचं की आम्ही इथे आलो याचा अर्थ बरेच जण आम्ही आता या नेतृत्व असं काही नाही। अभिजितला आम्ही पहिला सल्ला दिला की जे काही कार्यकारिणी असेल, जे काही निर्णय घेणारे लोक असतील ते सगळे 35च्या आत असावेत, असा आम्ही पहिला सल्ला अभिजितला दिला। मला असं वाटतं की खूप दिवसांनी आम्हाला मेनस्ट्रीम मीडियाच्या माहितीची सवय नव्हती, आज सगळे आले, त्याबद्दल आभारी आहे तुमच्या सगळ्यांना। मला असं सांगायचं आहे की पत्रकार म्हणून तुम्ही या सगळ्याकडे म्हणजे तुमचे चॅनल्स किंवा तुमचं वर्तमानपत्र किंवा काय त्यांचा इश्यू वेगळा आहे, त्यांचा एक त्यांच्या मॅनेजमेंट, पण भारतीय पत्रकार म्हणून या आंदोलनाकडे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही सकारात्मकपणे पहा की 12 वर्ष या देशात धुमाकूळ चाललेला आहे। पत्रकारांचा सगळ्यात मोठा अपमान या 12 वर्षात झालेला एकही पत्रकार परिषद न घेऊन की आम्ही तुम्हाला नाही मोदत, आम्हाला नाही द्यायची पत्रकार। या वातावरणात एक तरुण मराठवाड्यासारख्या भागातून शिकून पुण्यात आलेला, पुण्यातून गेलेला उभा राहतो आणि त्याच्या मागे एक पाठिंबा उभा राहतात। ते फॉलोअर कसे आले ते चौकशी पोलीस करेल ना, त्यांनी कंप्लेंट केली तर त्याची चौकशी होईल आणि त्या चौकशीतून काय निष्पन्न व्हायचं तर होईल। आजच काही तुम्ही दोष नाही घेऊ शकत। हा तरुण उभा राहतो। अभिजित मध्ये मला एक अतिशय उत्तम नेता दिसतो, असीमला पण तो दिसतो आणि म्हणून आम्ही पाठिंब्यासाठी आलो। आमचा या आंदोलनातला हस्तक्षेप शून्य असेल। अभिजितने जेव्हा विचारलं आम्ही सल्ला जरूर देऊ, गोष्टी सांगणे त्याच्या द्वारा, पण आमचा कार्यकारिणी आणि हे सगळं जे आहे ते सगळं अभिजित नेता आहे। आता अभिजितला त्याची 35 वर्षाची आतली कार्यकारिणी करायची आहे आणि तुम्ही तरुण नेतृत्वावर विश्वास ठेवा। माझा पुढच्या पिढींवर फार विश्वास आहे। दुर्दैवाने काय होतं माहिती का, प्रत्येक पिढीला वाटत असतं आमची पिढी शेवटची सगळ्यात चांगली पिढी या पृथ्वीवरची, असं काही नसतं। इव्होल्युशनची, उत्क्रांतीची थेअरी सांगते की पिढ्या प्रगत होत जातात। ही पुढच्या पिढीचं हे आंदोलन हे लक्षात घ्या। सकारात्मक बाजू याची अशी पहा की आपल्या आसपास ज्यांची जी आंदोलन झाली नेपाळ वगैरे ती हिंसक झाली। सकारात्मक आहे की अभिजित दिपके पहिल्या दिवसापासून गांधी आणि आंबेडकर, याचा अर्थ हे आंदोलन हिंसक नाही, हा सत्याग्रह अहिंसक आहे। हे जर तुम्हाला पत्रकार म्हणून तुम्हाला हायलाईट करता आलं तर ते फार बरं होईल की या देशात गांधी आंबेडकरांच्या मार्गाने आजही आंदोलन करावं असे का 30 वर्षाच्या मुलाला 32 वर्षाच्या मुलं वाटतं, हे तुम्हाला हायलाईट करता आलं तर फार उपकृत होईल मी तुमचा, की हा देश आजही त्याच रस्त्यावर चालू शकतो हे। आणि आपले जे सगळे प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न अभिजित हे आता नवीन सुरू झाले, 15 दिवसापूर्वी तो बाळ आहे, हे अगदी शिशु याच्यातला हा आहे। सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडे नसतील, मी काय जयप्रकाश नारायणांची समग्र क्रांती घेऊन अभिजित इथे आले असं नाही मला वाटतं। आणि ती तयारी जयप्रकाशांची त्या वयात झाली होती। अभिजितचं ते अजून अभिजितला या गोष्टीत पुढे जायचं, ही संघटना वाढवायची, त्यांची पार्टी वाढेल, त्या पार्टीचं पुढे काय करायचं, ते राजकारणात येतील का नाही, हे सगळे प्रश्न आज अभिजितच्या पण डोक्यात नसतील कदाचित ती करत, कारण ते जेवढं स्पॉरॅडिकली झालं, ज्या एका आवेगात ते झालं त्याचं हे काही अपेक्षित नाही। पण मला असं म्हणायचं की मी का उभा आहे या आंदोलनामध्ये, तर 12 वर्षाची हुकुमशाही, दडपशाही, ज्याच्यावर मेनस्ट्रीम मीडियाने दुर्दैवाने कधी प्रश्न विचारले नाही। प्रश्न काय विचारले तर आंबा कसा खाता, चिरून का कापून वगैरे वगैरे, ते प्रश्न घेऊन ईडीची दडपशाही कालपर्यंत पश्चिम बंगालमध्ये लोक फोडण्यापर्यंत कालची, हे तुम्हाला लोकशाही वाटते का सगळ्यांना? आणि जर लोकशाही वाटत नसेल तर तुम्ही ज्यांना प्रश्न विचारायचे त्यांना विचारले नाही, ते प्रश्न घेऊन हा जो मुलगा उभा आहे, हा तुमचे माझे प्रश्न घेऊन उभा आहे। हा मुलगा तुमचे आणि माझे, हा जर हुकुमशाहीच्या विरोधात बोलतो तर भारतीय मीडियाच्या स्वातंत्र्याच्या बाजूने हा मुलगा बोलतो, मी लक्षात घ्या। आणि म्हणून तुमचा पत्रकार म्हणून दृष्टिकोन अत्यंत सकारात्मक असावा अशी माझी अपेक्षा आहे। मी तुमच्या काही गोष्टी समजू शकतो, मी व्यावहारिक पातळीवर मीडियाचे मालक आणि त्यांचं हे मी सगळं समजू शकतो, पण भारतीय लोकशाही जर वाचवायची असेल तर आता जनआंदोलनांना पर्याय नाही। राजकीय लढाई माझ्या मते मतपेटीची आता ही फार वेगळी झालेली आहे। आता तुम्ही तिथे जर अशी धोरण असेल सत्ताधारी पक्षाचं की आम्ही तुम्हाला ईडी लावून तुमची माणसं आधी पळवणार आणि तुमची जी निवडून येतील तीही फोडणार,
आणि याच्यावर कोणी बोलत नसेल आता जनआंदोलनाशिवाय पर्याय नाही. आणि ते जनआंदोलन घेऊन अभिजित आज अभिजितचा अजेंडा शिक्षणाचा आहे. मी सोनम वांगचुकांचं सकाळी स्टेटमेंट वाचलं, ते म्हणले मी पुण्याला येतो आणि मी पर्यावरणाचा अजेंडा घेऊन येतो. आता अजेंडा येईल ना, शिक्षणाचा येईल, पर्यावरणाचा येईल, आरोग्याचा येईल. एक चांगलं आंदोलन उभं राहील अशी मला हे आंदोलन शक्यता दिसते आणि म्हणून आम्ही आलो. मला हे मुद्दाम खुलासा करायचा. काही लोकांनी लगेच सुरू केलं. सरकारच्या विरोधामध्ये एखादा निर्णय घेतला जातो त्यासाठी सामाजिक कार्यकर्ते ते विरोधी पक्षाच्या बाजूने बोलतात, म्हणजे सरकार कसं चुकीचं आहे. आता जागी स्थितीत आंदोलन करतो, मात्र एकाही विरोधी पक्षाचा त्याला पाठिंबा येत नाही. देशामध्ये राहुल गांधी सरकार लोकसभेमध्ये विरोधी पक्ष नेता आहे, काँग्रेस देशातली सगळ्यात मोठी विरोधी पक्षाची संघटना आहे, तरी सुद्धा अभिजितला पाठिंबा दिला जातो. तुम्हाला असं वाटत नाही की तुमचं सुद्धा धोरण जे आहे ते लवचिक आहे, जसं वेळ बदलेल तसं बदल नाही? धोरण माझं नाही, धोरण अभिजितचं आणि त्यांच्या टीमचं, हे पहिलं क्लिअर करतो. दुसरी गोष्ट, हर्षवर्धन सपकाळांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला की नाही मला माहिती नाही, त्यांनी पाठिंबा दिला त्याला. मला खात्री आहे की राहुल गांधींपासून सगळे विरोधी पक्षाचे लोक, त्यांना सगळ्यात जास्त जर कोणी अफेक्टेड आहे तो विरोधी पक्ष आहे. या देशातला कोणता पक्ष राहिला फोडायचा अनएथिकली? कोणी पैसे पेरले, कोणी माणसं पेरली, कोणी लोक फोडले, कोण अगदी काल निवडणूक झाली की आज काल आमदार विकत घेते, कोण करता येईल? सगळ्यांना माहिती आहे. विरोधी पक्ष सगळे येतील. काही दिवस त्या आंदोलनाला, जसं अभिजितने एकदम अगदी बरोबर सांगितलं की क्रेडिबिलिटी एस्टॅब्लिश होणे, विश्वासार्हता त्या आंदोलनाची तयार होणे, याच्यासाठी काही दिवस जावे लागतात. आणि ती ताकद आज अभिजितकडे आज काही नाही. अभिजितकडे आज शिक्षणाचं काय असेल तेवढं भांडवल आहे, मागे फक्त हे दोन, बाकी तिसरं भांडवल अभिजितकडे काही नाही. कॉर्पोरेट पार्टीकडे पण यांचं काही नाही. आज जी मुलं येतात ती अत्यंत, की ज्यांचं राजकारणाचे संबंध नव्हतं अशी मुलं आहेत, ती काही पिढीदार घराण्यातली कोणी राजकारणी नाहीये. तर या मुलांना यांना एक संधी तर द्या. काय करतात ते तर बघा, नाही तर आपणही अभिजितवर टीका करू. पुन्हा इथेच प्रेस कॉन्फरन्स म्हणून अभिजितचं काही चुकलं तर आपण टीका करू. पण आता एक संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. तर पण तुम्ही म्हटले सकारात्मक पत्रकारांनी बोला, सकारात्मक तुम्हीच बघताय त्याच्याकडे. मात्र ज्या पद्धतीने अण्णा आंदोलनात जे राजकीय चेहरे होते तेच राजकीय चेहरे पुन्हा 10 वर्ष सत्तेत बसले, राजकीय पक्ष झाला, त्याची पुनरावृत्ती 14 वर्षांनी जर अभिजितच्या या सगळ्या आंदोलनातून तयार झाली तर तो होऊ नये याच्यासाठी आमचा सकारात्मक दृष्टिकोन प्रश्न विचारण्यात आहे. त्याच्यावर तुमचं मत आहे? आपल्याला याबाबतची आपली दृष्टी बदलली पाहिजे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आंदोलनातून पक्ष तयार होणं पाप नाहीये. काँग्रेस याच पद्धतीने तयार झाली, जनता पक्ष याच पद्धतीने तयार झाला. त्याच्यातून एक आम आदमी पार्टी निघालेली फार फरक पडत नाही. या देशात 5,000 लक्षात घ्या सर, दोन मोठी आंदोलनं झाली स्वातंत्र्याच्या नंतर, एक अण्णा मुवमेंट, दुसरे शेतकरी आंदोलन. त्या दोन्ही आंदोलनातून नेते तयार झाले. दोन्ही आंदोलनातून जे नेते तयार झाले त्यांनी पुढे कसं राजकीय समीकरण बदललं. आता जो तुम्ही बोलताय तो सगळा भाजपचा दोष आहे. सत्तेत ते आहेत म्हणजे तुम्ही त्यांच्या विरोधात बोलताय. माझा मगाचाही प्रश्न अभिजितजींना तोच होता की जर असं झालं तर तुम्ही टॅकल कसे करणार आहे त्या सगळ्या गोष्टी? उद्या पुणे तरी अण्णा सर, कासिम सरदे उठतील, आमदार होतील, तुम्ही उठाल आमदार, मग हे टॅकल कसे करणार? उदाहरण म्हणून तुमचं नाव दिलं. एक मिनिट आमदार होणं चुकीचं आहे का सर? सर तेच नाही, एक मिनिट चुकीचं आहे का? तुम्ही टॅकल कसं करणार? त्याचं टॅकल काय करू मी? त्याचे टॅकल काय करायचंय? जे लोक निवडून येतील ते जनतेच्या मतांनी निवडून येतील, त्याचे टॅकल काय करायचंय? म्हणजे पाप कशाला म्हणून ठेवताय तुम्ही? डेमोक्रेसी काय? डेमोक्रेसीमध्ये जास्तीत जास्त लोकांनी यावं, नवीन लोकांनी यावं. हाऊ यू आर मेकिंग इट लाईक अ क्राईम? आणि हाही तुम्ही आंदोलनाला सुरुवात केली, नंतर सुजात आंबेडकरांचा प्रश्न मी पुन्हा एकदा विचारतो. त्यांचं सरळ म्हणणं आहे की अण्णा मुवमेंट आहे म्हणून, त्याला काय वाटतं? कारण त्यांची ओपिनियन असू शकते. मी माझी मुवमेंट चालवतोय, एवढे सगळे लोक आहेत, युवक आहेत, आणि मी जसं म्हणलं हे ऍक्सिडेंटली झालेलं आहे. ज्या दिवशी मी ते ट्विट केलं त्या दिवशी मी जॉबसाठी अप्लाय करत होतो अमेरिकेत. माझा काहीच प्लॅन नव्हता, काहीच इंटेन्शन नव्हतं. पण ज्या लोकांनी सपोर्ट केला त्याला 1-2 दिवसात, त्यानंतर मला रिअलाइज झालं की हा कुठे ना कुठे रोष आहे जनतेमध्ये, खास करून युवकांमध्ये, आणि ते काहीतरी सांगायला बघताय. दिस इज अ मेसेज. ते कुठं प्लॅन करून, जर मला प्लॅन करून करायचं असतं, जर मला इंटेन्शनली करायचं असलं असतं तर मी इंडियात असलो, अमेरिकेत जॉब्स नसतो अप्लाय करत बसलो. आंदोलनांच्या बाबतीत बाकीचे पण आंदोलन होतात, काँग्रेसचे आंदोलन होतात, एनएसयूआयचे आंदोलन होतात, पण या आंदोलनाचे रेड कार्पेट टाकलं जाते. सगळ्या परवानग्या सहज मिळत आहेत. दिल्लीत परवानगी मिळाली, पुण्यात पण मिळाली. हे एवढं रेड कार्पेटिंग असते, एवढं सहज आंदोलन करणं आजकाल बघायला मिळत नाही. सर सहज कुठं? आमचं अकाउंट बंद करण्यात आलंय, नॅशनल सिक्युरिटी थ्रेट म्हणलेले मला. हे सहज आहे सर? नाही, ज्या परवानग्या दिल्या जातात त्याच्यावरून परवानगी त्याच्यामुळे द्यावी लागली ना, कारण की त्यांना दिसतंय किती सपोर्ट आहे आता युवकांचा.
हा चिमूट संशयिक आहे आणि त्याच्यावरून मोठे संशय निर्माण होतात. मुंबई पोलिसात तक्रार दिली आहे. संशयित आहेत सगळे. तुम्हाला काय वाटतं? कारण नाही, मी याच्यावर येतो. हे संशय कुठून निर्माण झाला? किरण रिजिजू जे आहेत आपले युनियन मिनिस्टर, त्यांनी एक ट्विट केलं की कॉक्रोच जनता पार्टीचे जे फॉलोअर्स आहेत ते 40 का 50% पाकिस्तानी आहेत. ठीक आहे. आता तुमच्या सगळ्यांना सांगतो कोणत्या पेजवर किती फॉलोअर्स असतात हे त्या ॲडमिनशिवाय कोणीच पाहू नाही शकत. त्याचा ॲक्सेस फक्त माझ्याकडे. आणि जेव्हा किरण रिजिजू यांनी ते ट्विट टाकलं त्याच्यावर मी स्क्रीन रेकॉर्डिंग टाकली आणि त्याच्यात मी दाखवलं 94.7% ऑफ द पीपल, द ऑडियन्स, द फॉलोअर्स ऑफ द कॉक्रोच जनता पार्टी आर फ्रॉम इंडिया. तर मला हे नाही कळत आहे की तुम्ही तुमच्या देशाच्या युवकांना पाकिस्तानी का म्हणताय? आज माझ्यासारख्या युवकाला ते पाकिस्तानी म्हणताय. वेदांत जो 17 वर्षाचा आहे, जिने सीबीएसईच्या पेपर घोटाळ्याचं जे काही आहे ते उघड केलं त्याला पाकिस्तानी म्हणताय. जे पत्रकार सरकारला प्रश्न विचारतात त्यांना पाकिस्तानी म्हणताय. मी पाकिस्तानी, सीबीएसईचे स्टुडंट्स पाकिस्तानी, पत्रकार पाकिस्तानी, तो भारतीय कोण? फक्त IT सेलवाले. काय चाललंय आपल्या देशात? भाजप या सगळ्यांना यंत्रणा उभी केली जाते. तुमच्या विरोधात जे सगळे किरण रिजिजू तुम्ही उदाहरण दिलं, ही सगळी यंत्रणा जी तयार केली जाते ते फक्त तुम्हाला आणि तरुणांना भारताला थांबवायला केली जाते. पाकिस्तानी म्हणायचं आणि थांबवायचं असं काही वाटतं तुम्हाला? अशा पद्धतीची फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे का? मला काय वाटतं फिल्डिंग लावायला पाहिजे ना. ती पेपर फुटी जी होती, पेपर लीक जी होती ना, त्याच्यासाठी फिल्डिंग लावा. आम्हाला हे सगळं करायची गरज नाही पडणार. जर पेपर लीक नसता झाला, जर 6 स्टुडंटनी आत्महत्या नसत्या केल्या आणि त्यानंतर जर धर्मेंद्र प्रधानांनी जर रिस्पॉन्सिबिलिटी घेऊन राजीनामा दिला असता, मला माझं अमेरिकेमध्ये लाईफ सोडून याची काही गरज नसती पडली. आय वॉज हॅपी देअर. मी तिथं सेटल झालो असतो. आता असीम सर बोलते. एक मिनिट थांबा. असीम सर, एक मिनिट. सज्जाद भाई एक मिनिट थांबा. एक मिनिट. आता मी 1-2 मुद्दे मांडतो, मग तुम्ही काय असेल तर प्रश्न विचारा. या प्रेस कॉन्फरन्ससाठी उपस्थित असलेले सगळे माध्यम प्रतिनिधी आणि साध्या वेशातले पोलीस सगळ्यांचं मी स्वागत करतो. मुख्यतः 2-3 मुद्दे मला फक्त सांगायचे आहे. एक तर जे फेक अकाउंटबद्दल अभिजितने उत्तर दिलेलं आहे, पण एखादी संघटना एखादं आंदोलन करत असेल, एखादी चळवळ उभी राहत असेल, एखाद्या मागण्या सरकार विरुद्ध केल्या जात असेल तर त्याच्यामध्ये आपले लोक घुसून त्यांना काहीतरी बडबड करायला लावून फालतूचं बोलायला सांगून ते देशद्रोही आंदोलनं हे दाखवण्याचा प्रयत्न जसा होऊ शकतो, तसे काही अनावश्यक असलेले लोक सपोर्ट करण्यासाठी मुद्दाम घुसवले जाऊ शकतात. हा पण एक मुद्दा आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. ST महामंडळात लाखो प्रवाशांसाठी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचं योगदान देखील मोठं आहे. या कर्मचाऱ्यांना खुश करणारा निर्णय राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घेतला आहे. प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत याबाबत घोषणा केली आहे. पाहूयात. ST कर्मचाऱ्यांना 58% महागाई भत्ता दिला जाईल अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच ST कर्मचाऱ्यांना 53%वरून 58% महागाई भत्ता देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्याचबरोबर ST कर्मचाऱ्यांची जवळपास 100 कोटींची थकबाकी होती, ती सुद्धा देण्याचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत मी या संदर्भात चर्चा केली. या चर्चेत त्यांनी या निर्णयाला सकारात्मक प्रतिसाद दिला अशी प्रतिक्रिया प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. आजच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतलेला आहे की राज्य शासनाप्रमाणेच ST कर्मचाऱ्यांना 53% जो महागाई भत्ता आहे तो 58% देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आणि त्याचबरोबर घरभाड्याच्या स्वरूपात जवळजवळ 100 कोटी रुपयाची थकबाकी ST कर्मचाऱ्यांची होती, ती सुद्धा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी ह्या संदर्भात चर्चा केली आणि चर्चा करून त्यांनी ह्या निर्णयाला सकारात्मक प्रतिसाद. रायगडातल्या आंबेनळी घाटात 8 तरुणांचा जीव गेला. या घटनेनं संपूर्ण कोकण हादरलं. पण या दुर्घटनेनंतर आता एक गंभीर प्रश्न समोर आलाय. कोकणातील घाट रस्ते खरंच सुरक्षित आहेत का? पावसाळा सुरू होतोय. वर्षा पर्यटनासाठी हजारो पर्यटक कोकणात येणार आहेत. पण याच घाटांमध्ये दाट धुकं, निसरडे रस्ते, धोकादायक वळणं आणि कमकुवत संरक्षण कठडे प्रवाशांच्या जीवावर बेतणार नाहीत ना? हा प्रश्न या घटनेनंतर उपस्थित झालाय. कोकणाला पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारे आंबोली, करूळ आणि भुईबावडा, तिलारी घाट हे वाहतुकीच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे मानले जातात.
त्या महत्त्वाच्या घाट मार्गांची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष घाटात पोहोचलो आणि केला या घाटांच्या सुरक्षेचा स्पॉट पंचनामा. सुरुवातीला आढावा घेऊया तिलारी घाटाचा. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या 3 राज्यांची नाळ जुळवणारा तिलारी घाट दळणवळण आणि पर्यटनाच्या दृष्टीनं अत्यंत जवळचा मार्ग म्हणून वापरला जातो. वाहतुकीच्या दृष्टीनं धोकादायक घाट म्हणून गतवर्षीच हा घाट रस्ता अवजड वाहतुकीसाठी कोल्हापूर बांधकाम विभागानं बंद ठेवला होता. त्यानंतर मलमपट्टी करून धोकादायक ठिकाणं दुरुस्त करून हा घाट रस्ता वाहतुकीस सुरू झाला. मात्र हा घाट रस्त्यात नव्यानं डांबरीकरण केलं जात असलं तरी संरक्षक कटडे, दरडी, दिशादर्शक फलक, तीव्र उतारावरील अपघात या पॉइंटमुळे हा घाट तसा धोकादायक आहे. याचा स्पॉट पंचनामा केलाय दोडामार्ग प्रतिनिधी लव परब यांनी. आज आपण आहोत दोडामार्ग तालुका आणि चंदगड तालुक्यातील जो जोडणारा घाट माता आहे तिलारी घाट, या घाटामध्ये आपण आज आहोत. आपण पाहू शकताय हा जो घाट आहे हा जयकर पॉईंट आहे आणि या जयकर पॉईंटवर अनेक अपघात झालेले आहेत आणि हे अपघात एवढे झालेत की या ठिकाणी अनेक जणांचे बळी देखील गेलेले आहेत. आणि हे जे तीव्र उताराचं वळण आहे ह्या वळणावरती अनेक गाड्या ह्या दरीत गेलेल्या आहेत. आपण पाहू शकता आता हा जयकर पॉईंट ह्याला म्हटलं जातं आणि ह्याच जयकर पॉईंटवरती अनेक अपघात झालेले आहेत. अनेक मोठे ट्रक, डंपर किंवा ह्या वळणावर इथून अडकतात आणि या ठिकाणची वाहतूक आहे ही पूर्णपणे विस्कळीत होते, पूर्णपणे थांबवली जाते. जोपर्यंत क्रेन येऊन या इथले वाहने हटवली जात नाही तोपर्यंत हा रस्ता वाहतुकी सुरळीत होत नाही. आपण ह्या पूर्ण घाटाची पाहणी केलेली आहे. अनेक ठिकाणी दरडी कोसळण्याच्या शक्यता आहेत. संरक्षक कटडे जे आहेत हे पूर्णपणे कुचकामी म्हटलं तर वावगं ठरू नये अशा प्रकारचे हे संरक्षक कटडे कधी ढासळतील, कधी काय कोणता अपघात होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे कोल्हापूर बांधकाम विभाग यांनी ह्या घाटाकडे पूर्णपणे जातीनिशी लक्ष घालून हा घाट सुरक्षेच्या दृष्टीने वाहतुकीसाठी योग्य करावा असं इथल्या वाहन चालक किंवा स्थानिकांचं म्हणणं आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा महत्त्वाचा दुवा म्हणजे करूळ घाट. मागील वर्षी तब्बल 13 महिने हा घाट रुंदीकरण आणि नूतनीकरणाच्या कामासाठी बंद ठेवण्यात आला होता. फेब्रुवारी 2025 मध्ये सुरुवातीला एकेरी वाहतूक सुरू झाली आणि त्यानंतर काही दिवसातच घाट पूर्णपणे वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. कोट्यवधी रुपयांचा खर्च करून घाटाचं रुंदीकरण, काँक्रिटीकरण आणि विविध सुरक्षा कामं करण्यात आली. मात्र काम पूर्ण होऊन 1.25 वर्ष उलटल्यानंतरही घाटातील सुरक्षेचा अनेक प्रश्न मात्र कायम राहिले. करूळ घाटाच्या नूतनीकरणानंतर वाहन चालकांना सुरक्षित आणि सुकर प्रवासाची अपेक्षा होती. रुंद रस्ता आणि काँक्रीटचे बांधकाम यामुळे काही प्रमाणात प्रवास सुलभ झाला असला तरी घाटातील धोक्याचं सावट अद्याप दूर झालेलं नाहीये. घाटाच्या अनेक ठिकाणी डोंगर कड्यांवरून दरडी कोसळण्याची शक्यता कायम असून जवळपास 15 ते 20 ठिकाणं संवेदनशील असल्याचं दिसून येतं. करूळ घाटाचा स्पॉट पंचनामा केलाय वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांनी. करूळ घाटाची जी खरी मदार आहे ती संरक्षण भिंतीवरती आहे. आपण जर पाहिलं तर या 9 किलोमीटर लांबीच्या घाटमार्गामध्ये जवळजवळ 4.5 ते 5 किलोमीटर लांबीच्या या संरक्षण भिंती नव्याने बांधण्यात आलेल्या आहेत. आणि आपण पाहिलं तर त्याची का गरज आहे, कारण या घाटात जर प्रवासी वाहतुकीबरोबर माल वाहतूक देखील मोठ्या प्रमाणात होते. दर दिवशीचा जर आपण आकडेवारी जर पाहिली, इथून माल वाहतूक होणारी जवळजवळ 35,000 मेट्रिक टन मालाची वाहतूक बरोबर प्रवासी वाहतूक देखील मोठ्या प्रमाणावरती या घाटातून होते. कारण हा घाट सुरक्षेच्या दृष्टीने आणि वाहतुकीसाठी सुलभ म्हणून ओळखला जातो. मात्र नूतनीकरण करण्यात आल्याच्या नंतर ह्या घाटातली जी कामं जी करण्यात आलेली आहेत ती किती दर्जाहीन आहेत आणि किती निष्काळजीपणा या कामात ठेवलेला आहे तो या एका स्पॉटवरून आपल्याला निदर्शनास येतोय की आपण आता आहोत ते म्हणजे जिथे घाटाचा प्रारंभ होतो म्हणजे गगनबावड्यापासून 1 किमी अंतरावरती म्हणजे मुख्य वळण जे आपण म्हणतो पहिलं वळण आहे त्या वळणाच्या ठिकाणी आहोत. आणि माझ्या मागील बाजूस जो भाग आहे त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर जुन्याच ज्या भिंती आहेत त्याच्यावरती नव्याने भिंत बांधण्यात आलेली आहे आणि या भिंतीचा जो जुना भिंतीचा जो काही भाग आहे तो निखळून पडलेला आहे. आपण जर पाहिलं तर मोठं भगदाड त्या ठिकाणी पडलेलं आहे. येणाऱ्या पावसात त्या ठिकाणी मोठा अपघात होण्याची देखील शक्यता आहे. कारण जर पाहिलं तर हा जो भाग आहे या भागात गगनबावड्या भागात मोठ्या प्रमाणावरती पाऊस जो हा कोसळत असतो
आणि त्या दृष्टीने जर आपण पाहिलं तर अत्यंत धोकादायक तो जे ठिकाण आहे ते बनलेलं आहे. अगदी जवळजवळ भिंतीचा जो पुरा भाग आहे तो निखळून पडलेला आहे. सगळे दगड निखळलेले आहेत आणि नव्याने त्याच्यावरती भिंत नव्याने बांधण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या पावसात या ठिकाणी मोठा धोका असू शकणार आहे. अनेक ठिकाणी अशी परिस्थिती दिसून येते की ज्या ठिकाणी संरक्षण भिंती किंवा संरक्षण कठडे आहेत ते कमी उंचीचे आहेत. काही ठिकाणी संरक्षण कठडे किंवा संरक्षण भिंत असेल किंवा बॅरिकेड्स असतील तर ते कुठे लावलेले नसल्याचे देखील दिसते. तर त्याचबरोबर घाटात काही महत्त्वाची वळणं आहेत. त्या अति महत्त्वाच्या वळणांवरती रिफ्लेक्टर असणं गरजेचं आहे. कारण आपण जर पाहिलं तर पावसात मोठ्या प्रमाणावरती धुकं या घाटात असतं आणि त्याचबरोबर पाऊस देखील मोठ्या प्रमाणात या भागात कोसळत असतो. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने ही उपाययोजना आहे ती करणं गरजेचं आहे. एखाद्या कुठल्या तरी दुर्घटनेनंतर त्यावरती पश्चाताप करण्यापेक्षा यावर प्रथमच उपाययोजना करणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. करूळ घाटासाठी पर्यायी मार्ग म्हणून भुईबावडा घाट ओळखला जातो. हा रस्ता आज स्वतःच धोक्याच्या छायेत उभा आहे. अवघा 9 किलोमीटरचा हा घाटमार्ग अनेक ठिकाणी जीवघेणा बनलाय. संरक्षण कठड्याचा अभाव, ढासळलेल्या भिंती आणि दरड कोसळण्याचा धोका यामुळे वाहन चालकांची धडधड वाढली आहे. निसर्ग सौंदर्यानं नटलेला हा मार्ग अनेकांसाठी प्रवासाचा शॉर्टकट असला तरी प्रत्यक्षात मात्र हा प्रवास धोक्याचा ठरतोय. वाहन चालक आणि प्रवाशांच्या पसंतीचा उतरलेला घाट अनेक कारणांनी संकटात सापडलाय. घाटातील अनेक वळणांवर संरक्षक कठडेच नाहीत. काही ठिकाणी असलेले कठडे ठिसूळ झाले. खोल दऱ्यांच्या कडेला उभे असलेले हे भाग वाहन चालकांसाठी मोठी चिंता बनलाय. गेल्या वर्षी रस्ता खचलेला भाग आजही तसाच आहे. त्या ठिकाणी कोणतीही कायमस्वरूपी उपाययोजना करण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे अशा धोकादायक ठिकाणी इशारा देणारे फलकही लावण्यात आलेले नाही आहेत. त्यामुळे प्रथमच या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना तसेच रात्रीच्या वेळी धोका ओळखणं कठीण ठरतं. घाटातील सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाची कामं होणं गरजेचं होतं, मात्र ती झालेली दिसत नाहीयेत. याचा आढावा घेतलाय श्रीधर साळुंखे यांनी. करूळ घाटाला पर्यायी मार्ग म्हणून जो ओळखला जातो तो भुईबावडा घाटमार्ग. या घाटमार्गाची जर आपण वाहतुकीचा जर एकंदरीत लेखाजोखा पाहिला तर करूळ घाटाच्या तुलनेने खूप कमी वाहतूक या घाटात असते. मात्र या घाटाची जर आपण सुरक्षितता पाहिली तर अत्यंत अगदी बिकट अवस्था या घाटाची आहे. जी सुरक्षा घ्यायला पाहिजे ती कोणती सुरक्षा घेतलेली गेलेली नाही आहे. कारण आपण जर पाहिलं तर लाखो रुपये खर्च या घाटमार्गांवरती दरवर्षी होत असतात. मग त्यामध्ये संरक्षण भिंती असतील, संरक्षण कठडे असतील, अन्य जे काही कामं असतील ती मोठ्या प्रमाणावरती केली जातात. जर आपण या घाटाच्या स्पॉट पंचनाम्याच्या निमित्ताने या भुईबावडा घाटमार्गात आहोत, ज्या ठिकाणी आपण पाहिलं तर हा जे ठिकाण आहे ते अगदी गगनबावड्यापासून साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावरचा जो हा मार्ग आहे, ज्या ठिकाणी गेल्या वर्षी हा भाग जो आहे तो खचला गेला होता. पूर्ण जी संरक्षण भिंत आहे ती तुटून खाली दरीत गेली होती आणि तो जो भाग आहे गेल्या वर्षीपासून त्या स्थितीत आहे. या ठिकाणी जर आपण परिस्थिती जर बघितली तर अत्यंत धोकादायक स्थिती जी आहे ती या ठिकाणी आहे. या ठिकाणी कोणतीही सुरक्षेच्या दृष्टीने जी काळजी घ्यायला पाहिजे होती ती कुठलीही घेतली गेली नसल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसतंय. कारण जर पाहिलं तर वर्षभर या घटनेला उलटल्यानंतर या ठिकाणी नव्याने संरक्षण भिंत बांधणं अपेक्षित होतं, मात्र तशी कुठलाही प्रकार आहे तो संबंधित विभागाकडून करण्यात आलेला नाही. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या जो प्रकार घडलाय त्याच्या बाजूला फक्त केवळ दगड लावलेले आहे. त्या ठिकाणी कुठलंही रात्रीच्या ठिकाणी ही जो भाग आहे तो धोकादायक भाग दर्शवण्यासाठी कुठला रिफ्लेक्टर अथवा रेडियमने हा भाग कुठेही दर्शवला गेलेला नाही. त्यामुळे रात्रीच्या स्थितीत धुक्यात किंवा पावसात या ठिकाणी मोठी दुर्घटना घडण्याची देखील शक्यता आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मागील बाजूस देखील माझ्या तीच परिस्थिती आहे. जो भाग आहे ते या ठिकाणी तर संरक्षण कठडाच नाही. त्यामुळे या ठिकाणी जर मोठं वाहन आहे, वरून येणारं वाहन, त्याचा कुठे अंदाज जर चुकला तर ते वाहन थेट दरीत कोसळण्याची देखील भीती आहे. असा हा जो मार्ग आहे हा भुईबावडा मार्ग आहे. या मार्गात जर आपण पाहिली तर प्रवासी वाहतूक मोठ्या प्रमाणावर असते. प्रवासी वाहतुकीच्या दृष्टीने हा मार्ग हा महत्त्वाचा आहे. त्यांची सुरक्षा देखील ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र जी ही परिस्थिती पाहिली तर अतिशय दयनीय अवस्था ह्या घाटमार्गाची झालेली आहे आणि त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने
ज्या उपाययोजना किंवा जी काळजी घेणं गरजेचं होती ती मात्र कुठे घेतलेली गेली नसल्याचं या प्रकारावरून तरी निदर्शनास येत आहे. इथली जी वाहतूक आहे ती वाहतूकच्या वरती कुठलाही परिणाम होऊ नये आणि प्रवाशांच्या आणि वाहन चालकांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये याकरिता संबंधित विभागाने उपाययोजना करणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी. कोकणातील सर्वात प्रसिद्ध घाटांपैकी एक म्हणजे आंबोली घाट. या घाटातील रस्ते संरक्षक कठडे जरी सुस्थितीत असले तरी दरड कोसळण्यासह बुजलेले ब्रिटिशकालीन नाले, घाटातील गटार आणि धोकादायक झाडांची समस्या मोठी आहे. यात खासगी कंपनीनं संरक्षक कठड्यालगत लाईन टाकताना कॉन्क्रीट घातल्यानं दरीत जाणाऱ्या पाण्याचे नैसर्गिक बांध अडवले गेले. त्यामुळे संरक्षक कठड्याच्या बाजूनं घाट खचण्याची भीती निर्माण झाली आहे. कोसळणारी दरड, आंबोलीतील पर्जन्यवृष्टी, धोकादायक बनलेली झाडं आणि बुजलेले गटार पाहता बांधकाम विभागानं यावर पावसाळ्यापूर्वी उपाययोजना करणं आवश्यक होतं. धबधब्यांवरून कोसळणाऱ्या पाण्याचा वेग बघता हे पाणी थेट दरीत जाणारे मार्ग बुजले जाणार नाही त्याची दक्षता घेणं गरजेचं होतं. मात्र प्रशासनाकडून याकडे झालेलं दुर्लक्ष घाटाची मोठी हानी करू शकतं. येणाऱ्या पर्यटकांसह घाट मार्गातून प्रवास करणाऱ्यांसाठी ते धोक्याचं ठरू शकतं. याचा स्पॉट पंचनामा केलाय कोकणसाचे चीफ रिपोर्टर विनायक गावस यांनी. आंबोलीचा घाट जिथे संपतो तिथे आपण आहोत. संपूर्ण घाटाचा आपण जर पंचनामा बघितला, आढावा घेतला तर घाटामध्ये काही समस्या पण आहेत, काही चांगल्या गोष्टी केलेल्या सुद्धा दिसून येतात. घाटात प्रामुख्यानं बघितलं तर जो गटाराचा मुद्दा आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण गटार बुजलेल्या अवस्थेत असल्यामुळं पाणी जायला वाट मिळत नाही आहे. त्याचबरोबर खाजगी कंपनीनं दरडीच्या किंवा जिथे आपल्याला दरी आहे अशा भागात आपण पाहिलं तर जे पाणी रस्त्यावरचं त्या दरीत थेट जाणं आवश्यक असताना, पारंपरिक पद्धतीनं ते जाणं आवश्यक असताना तिथे कुठेतरी त्याला आडखाटी केल्याचं पाहायला मिळतं. तो एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी पाहायला मिळतो. त्याचबरोबर जे या घाटामध्ये असणारे ब्रिटिशकालीन नाले आहेत ते बुजलेल्या अवस्थेत आहेत. जे वरच्या पट्ट्यामध्ये आहेत ते पुन्हा एकदा त्याला नवसंजीवनी देणं, ते पुन्हा एकदा सुरू होणं हे गरजेचं आहे. त्याचबरोबर जी धोकादायक झाडं आहेत, जी वादळी वाऱ्यात पडताना पाहायला मिळतात, त्या दृष्टीनं वन विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांनी सामंजस्यानं ते विषयसुद्धा, त्या समस्यासुद्धा सोडवणं गरजेचं आहे. घाटाचा रस्ता बघितला तर संपूर्ण रस्ता अतिशय चांगला असल्याचं पाहायला मिळतं. नुकताच पावसालाही सुरुवात झालेली आहे, त्यामुळे पर्यटकसुद्धा तिथं आता मोठ्या प्रमाणात येताना पाहायला मिळतात. त्यांची विकेंड असल्यामुळं विकेंडला मोठ्या प्रमाणात गर्दी त्या पर्यटकांची होते आणि त्या दृष्टीनं पर्यटकांच्या पण सुविधांसाठी जिथे जे प्रसाधनगृह आहेत ती बंद अवस्थेत असल्याची पाहायला मिळाली, ती कुठे पुन्हा सुरू होण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीनं प्रशासनानं नियोजन करणं गरजेचं आहे. असे अनेक मुद्दे घाटातले आहेत. काही समस्यासुद्धा आहेत, काही चांगली कामंसुद्धा केलेली आहे. मात्र दरड कोसळण्याचा जो एक खूप मोठा महत्त्वाचा मुद्दा आहे, जो गेली 50 वर्षापासूनचा मुद्दा आहे की दरड घाटात कोसळते, हा सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेणं गरजेचं आहे. स्वित्झर्लंडवरनं आणलेली जाळी 1-2 ठिकाणी पाहायला मिळते, काही ठिकाणी दक्षता घेतल्याची पाहायला मिळते, काही भागामध्ये माती ही घसरताना पाहायला मिळते. त्यामुळे त्या ठिकाणची माती रस्त्यावर येऊन घाट म्हणजे दरड कोसळण्याचं प्रमाण सुद्धा वाढू शकतं. ह्या सगळ्याच गोष्टी लक्षात घेता सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, वन विभाग असेल यांनी याच्यावर उपाययोजना करणं आज महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, आंबोली. एकंदरीत आंबेनळी घाटातील दुर्घटनेनं एक गोष्ट पुन्हा अधोरेखित केली आहे. घाट रस्ते हे फक्त प्रवासाचे मार्ग नाही आहेत, तर हजारो जीवांची जबाबदारी आहे. तिलारी असो, करूळ असो, भुईबावडा असो किंवा आंबोली, कुठे रस्ता सुधारला, कुठे कामं झाली, पण प्रश्न अजूनही कायम आहे. पावसाळ्यात या घाटांमधून जाणारा प्रवास खरंच सुरक्षित आहे का? कारण निसर्गाचा रौद्र अवतार थांबवता येणार नाही, पण प्रशासनाची तयारी, सुरक्षेची कामं आणि वेळेवरची उपाययोजना नक्कीच जीव वाचवू शकते. आज गरज आहे ती फक्त डागडुजीची नाही, तर कायमस्वरूपी सुरक्षेच्या उपाययोजनांची. कारण एका निष्काळजीपणाची किंमत कधी कधी एका कुटुंबाचा आधार हिरावून घेते. घाटांचा हा स्पॉट पंचनामा फक्त प्रश्न विचारत नाहीये, तर प्रशासनाला सावध करतोय. पावसाळा सुरू होण्याआधी घाट सुरक्षित करा, नाहीतर पुढची दुर्घटना रोखणं कठीण होईल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत पारुल युनिव्हर्सिटी. यह पॉसिबल है.
बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची, पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.